आपण प्रकरण पहिले याची आवृत्ती पाहू राहिलेलो आहे। यामध्ये ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आपण कालच्या तासापर्यंत पाहिलेले आहेत। यामध्ये नकाशा निरीक्षणापर्यंत आपण आलेलो आहे। प्रत्येकाने जी पुस्तकातील नकाशे आहेत तिचं वाचन करा। आता चुकीबरोबर सांगून ते सकारण लिहायचं। एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकीबरोबर हा प्रश्न सोडवताना जे तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असतात, मग त्यामध्ये प्रत्येक प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याने काळजीपूर्वक सोडवायचा असतो। यामध्ये ऑप्शनल असतात, 7 विधाने दिलेली असतात। 7 विधानापैकी 5 विधानांची तुम्ही त्या गुण 10 गुण। मग या ठिकाणी मग काही विद्यार्थी फक्त 5 विधान सोडून मोकळं, परंतु हा प्रश्न साधी विधाने सर्वांना सोडवायचा असतो। यामध्ये एक असं कारण आहे की समजा वरच्या 5 मध्ये एखादं विधान आपलं चूक झालं, तिथे 0 मार्क आला, तर खालचे जे 2 प्रश्न आपण जादाचे सोडवले असतील त्यामध्ये एखादं बरोबर येऊन जे आपलं नुकसान झालेलं असतं ते नुकसान होत नाही। जे गेलेले गुण असतात ते एक्स्ट्रा सोडवल्यामुळे ते परत येण्याची शक्यता असतात आणि त्यामुळे सर्वांनी साधी विधानं सोडवणे गरजेचे असते। यामध्ये हे विधान चूक आहे किंवा हे विधान बरोबर आहे असं लिहिणं गरजेचं असतं, त्याला 1 गुण असतो। बरेचसे विद्यार्थी काय करतात की आम्ही ह्या विधानाशी सहमत आहोत, आम्ही या विधानाशी सहमत नाही। या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं, आपण प्रश्न उत्तर लिहिण्यापूर्वी प्रश्न काय आहे ते व्यवस्थित समजून घ्यायचं। कारण जरी आपण लिहिताना हे या विधानाशी सहमत आहोत म्हणजे ते विधान बरोबर आहे, परंतु आपण लिहिलं ह्या विधानाशी सहमत आहे तरी तुम्हाला 0 मार्क दिला तो, कारण तुम्ही सहमत आहात का नाही हे नाही विचारलं, तुम्ही हे विधान चूक आहे की बरोबर हे विचारलेले आहे। त्यामुळे काळजीपूर्वक हे विधान चूक आहे, हे विधान बरोबर, अशा प्रकारे जे असेल ते लिहिणं गरजेचं आहे। त्यानंतर त्याचे जे कारण आहे, का हे विधान का चूक आहे, का बरोबर आहे, हे सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्यांनी लिहिणं गरजेचे आहे। जे ते विधान चूक किंवा बरोबर ह्याला 1 गुण, सहकरणाला 1 गुण, असे 2 गुणांसाठी ते असतं। त्यामध्ये दक्षिण आशियातील व्यापारासाठी 7 महत्त्वाचे आहेत। दक्षिण आशियासाठी 7 महत्त्वाचे आहेत। हे विधान बरोबर आहेत, कारण दक्षिण आशिया मुक्त व्यापार व्यवस्था सन 2006 पासून कार्यान्वित झालेली आहे। जे सार्क संघटना म्हणजे दक्षिण आशियातील जी सार्क संघटना, या सार्क संघटनेमध्ये 8 सदस्य राष्ट्रे आहेत। 2006 सालापासून मुक्त व्यापार म्हणून व्यवस्था 2006 साली कार्यान्वित झाली। त्यामुळे व्यापारासाठी सार्क ही संघटना खूप महत्त्वाची आहे। maastricht करार युरोप संरक्षणासाठी करण्यात आला। हे विधान चूक आहेत, कारण युरोपीय युनियन स्थापन करण्यासाठी maastricht करार करण्यात आला होता। म्हणजे युरोपच्या संरक्षणासाठी maastricht करार करण्यात आलेला नाही, तर युरोपियन युनियन ही संघटना स्थापन करण्यासाठी maastricht करार करण्यात आलेला आहे। त्यानंतर 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात। हे विधान चूक आहे। 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात, हे विधान चूक आहेत, कारण 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ असे म्हणतात। 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात, हे विधान बरोबर आहेत, कारण संयुक्त राष्ट्रांनी कंबोडिया, सोमालिया आणि युगोस्लाविया या देशात मानवतावादी हस्तक्षेप करून शांतता प्रस्थापित केली। कारण 1990 मध्ये संयुक्त राष्ट्रांनी कंबोडिया, युगोस्लाविया आणि सोमालिया या ठिकाणी हस्तक्षेप करून त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित केलेली आहे। पूर्व युरोपातील साम्यवादी शासनाविरुद्ध जनतेने उठाव केला।
पूर्व युरोपातील साम्यवादी शासनाविरुद्ध जनतेने उठाव केला हे विधान बरोबर आहे. त्या देशातील मध्यमवर्गीयांना अधिक स्वातंत्र्य आणि आर्थिक स्थैर्य मिळावे म्हणून. म्हणजे साम्यवादी व्यवस्थेमध्ये नागरिकांवर बंधने असतात. त्यामुळे पूर्व युरोपातील देशांनी साम्यवादी शासनाविरुद्ध उठाव केले होते, कारण त्यांना अधिक स्वातंत्र्य आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी त्यांनी उठाव केलेले होते. 1990 नंतर युरोपात अनेक नवीन राष्ट्रीय उदयास आले. 1990 नंतर युरोपात अनेक नवीन राष्ट्रीय उदयास आले हे विधान बरोबर आहे. वांशिक अस्मितेवर आधारित स्वतंत्र राष्ट्रांची मागणी सोव्हिएट रशिया, युगोस्लाव्हिया आणि चेकोस्लोव्हाकियामध्ये प्रबळ झाली होती. राष्ट्रीय विघटन आणि नव्या राष्ट्रांचा उदय ही प्रक्रिया नेहमीच शांततामय असते. राष्ट्रीय विघटन म्हणजे एका देशाचे 2 किंवा अधिक राज्यात विभाजन आणि नव्या राष्ट्रांचा उदय ही प्रक्रिया नेहमीच शांततामय असते. हे वरील विधान चूक आहेत, कारण युगोस्लाव्हियाच्या बोस्निया आणि रुझेकोविना प्रांतामध्ये प्रचंड प्रमाणात वांशिक हिंसाचार झालेला आहे. सध्या कालचीच बातमी की रशियाने युक्रेनचे मध्ये जे स्वतंत्र राज्याची मागणी करणारे 2 प्रांत होते, त्या प्रांतांना नैक स्वतंत्र देशाचा दर्जा दिला आणि तसं ठरावावर सुद्धा त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे. परंतु यामध्ये रशिया वर्सेस युक्रेन असा संघर्ष आज तीव्र होताना दिसून येत आहे. आज युक्रेनच्या मदतीला नाटो ही संघटना ही अमेरिकेच्या नेतृत्वाखाली आज पुढे आलेले आहेत. युरोपातील अनेक देश रशियाच्या या कारवाईविरुद्ध संघटित झालेले दिसून येते. म्हणजे जग आज अशा ठिकाणी उभे राहिलेले आहेत की खरंच अण्वस्त्र युद्ध भडकतं काय अशी भीती आज जगामध्ये निर्माण झालेली आहे. इंडो पॅसिफिक देशाचे महत्त्व वाढीस लागले. हे विधान बरोबर आहे. चीन आणि भारताने आर्थिक प्रगतीचा मोठा टप्पा गाठलेला आहे. एशियन संघटना पॅसिफिक क्षेत्रात महत्त्वाचे कार्य करीत आहे. पॅसिफिक प्रदेशात अमेरिकेला स्वारस्य आहे. संयुक्त राष्ट्रांकडे स्वतःचे सैन्य असते. हे विधान चूक आहे, कारण संयुक्त राष्ट्राकडे स्वतःचे सैन्य नसून जी सदस्य राष्ट्रे आहेत ती सदस्य राष्ट्रे आपले सैन्य संयुक्त राष्ट्रावर जेव्हा एखादी कारवाई करायची आहे त्यावेळेस शांती सेनेत देत असते. अमेरिका प्रणीत एकध्रुवी व्यवस्थेस चीनने शक्तिशाली आव्हान दिलेले आहेत. हे विधान बरोबर आहे. ज्यावेळेस एकध्रुवी व्यवस्था होती अमेरिकेची त्यावेळेस चीनने त्याला आव्हान दिलेलं आहे. हे विधान बरोबर आहे. 1970च्या मध्यात चीनने डेंग शाओपिंग यांच्या नेतृत्वाखाली 1970च्या दशकात चीनने डेंग शाओपिंग यांच्या नेतृत्वाखाली उदारीकरणाचे धोरण स्वीकारून आर्थिक प्रगती साध्य करून जगात प्रबळ स्थान निर्माण केले आहे. आता या ठिकाणी सहसंबंध स्पष्ट करा. यामध्ये आर्थिक हितसंबंध आणि व्यापारी गट, आता ह्या दोन्हीतील परस्पर संबंध स्पष्ट करायचा. आता आर्थिक संबंध आणि व्यापारी गट की व्यापारी गट आपल्या व्यापाराचे संरक्षण व्हावे, सर्वांना व्यापार करताना कमीत कमी अडचणी निर्माण व्हाव्यात यासाठी व्यापारी गट असतात. कधी एक लक्षात ठेवा, सहसंबंध स्पष्ट करताना लिहिताना त्या दोन्हीतील काय परस्पर संबंध आहेत हे आधी प्रथम लिहायचं. फरक स्पष्ट करायचे असतात त्याच्यातील पूर्ण
अपोजिट असलेला सहसंबंध. फरक स्पष्ट करा म्हणजे दोन गोष्टी दिलेल्या गोष्टीमध्ये आपण फरक काय आहे ते दाखवतो. जसं राजकीय पक्ष दबाव आहे, जर राजकीय पक्ष हे सत्तावरती हे जे असते तर दबाव आहे त्यांचा आपल्या संबंधाचे रक्षण करणे. जर राजकीय पक्ष निवडणुका लढवित आहे तर दबावावरती निवडणुका लढवित नाही. म्हणजे अशा प्रकारचं जसा फरक असतो तसं सहसंबंध म्हणजे परस्परामध्ये असलेला संबंध दाखवायचा. आता एक आर्थिक संबंध आणि व्यापारी गट. व्यापारी गट आपले आर्थिक हित संबंध जोपासण्याचा, वाढवण्याचा नेहमी प्रयत्नशील असतात. शीतयुद्धोत्तर काळात आपले आर्थिक संबंध जोपासण्यासाठी जगातील राष्ट्रे प्रयत्नशील होती. आपले आर्थिक हित संबंध जोपासण्यासाठी त्यांनी प्रादेशिक स्तरावर व्यापारी गटाची स्थापना केली. म्हणजे आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी त्यांनी प्रादेशिक स्तरावर व्यापारी गटांची स्थापना केली. त्यासाठी त्यांनी व्यापार विषयक विशेष करार केले. त्याद्वारे आयातीवरील कर कमी केले, आयात प्रमाणावरील मर्यादा कमी केल्या. म्हणजे की व्यापार करताना व्यापाऱ्यांना कमीत कमी त्रास होईल यासाठी व्यापारी गट स्थापन केलेले आहे. आग्नेय आशियातील देशांनी एशियन, दक्षिण आशियाई देशांनी सार्क, त्याचबरोबर आणि युरोपीय देशांनी युरोपियन कॉमन मार्केट आणि त्यानंतर युरोपियन युनियन असे व्यापारी गट स्थापन केलेले आहेत. बाकीचं उद्याच्या तासाला.